आज आपण टोमॅटोचं सार बनवणार आहोत. त्याच्यासाठी 4 टोमॅटो उकडून घेणार आहोत. आता ह्या उकडलेल्या टोमॅटोची सालं काढून घेऊया आणि नंतर मग मिक्सरला लावायचं. टोमॅटोच्या सारला फोडणी देऊया. आता 2 चमचे तेल आणि 5-6 लसणीच्या पाकळ्या आहेत या. 2 मिरच्या उभ्या चिरलेल्या, 1 छोटासा कांदा कापलाय. थोडं परतून घेऊया. लसूण थोडंसं लालसर झालं ना, याच्यात आपण 2 छोटेसे कापलेले टोमॅटो घालूया आणि कढीपत्ता थोडासा टाकूया आणि बारीक गॅसवर हे टोमॅटो थोडा नरम होईपर्यंत शिजवून घ्यायचं आणि त्याच्यात मीठ थोडं टाकायचं म्हणजे लवकर शिजते. आणि जरा झाकण ठेवायचं. आता आपला टोमॅटो बऱ्यापैकी नरम झालेला आहे. आता मी 1.5 चमचा याच्यात मसाला टाकते लाल. तो पण जरा असं तेलात मिक्स हे करून घेते. अर्धा चमचा हळद टाकते. कवळ्या नारळाचं वाटण आहे, हे किसून ना मिक्सरला लावलेलं आहे. 2 चमचे टाकले मी याच्यात. ते पण असं थोडं मिक्स करून घ्यायचं तेलात. हे उकडलेले 4 टोमॅटो मिक्सरला लावलेले आहे, ते पण आता वाटण याच्यात मिक्स करून घ्यायचं असं. आणि आता पाहिजे तेवढं पाणी ओतायचं. 2 पेले पाणी टाकलंय. आता एक उकळी येईपर्यंत शिजू दे. आता आपल्या ह्या साराला उकळी आलेली आहे. आता आपला सार तयार झालाय. आता ह्याच्यावर कोथिंबीर घालूया आणि गॅस बंद करूया. आणि झाकण ठेवूया.